अमर प्रणत शीर्षमणी प्रभेशी तेती जळाळी भवतापतमा विनाशी आधार जे भव जळी बुडत्या जनाशी अपूर्ण दोन्ही चरणी मम भाव राशी ज्यांची स्तुती करी सदा सुरलोकनाथ शास्त्री प्रवीण बहुबुद्धी कुशाग्र सार्थ गीते रचून जगमोहकनी समर्थ तुम्ही आता स्तवितसे प्रभु आदिनाथ मी बुद्धिहीन सजलो करण्या स्तुती या देव हि सविति त्या मम दृष्टताहि बाळाशिवाय जगतात करील इच्छा येण्यास बिंब शशीचे जळी कोण दूजा गाण्यास रे तव गुणा शशी उज्ज्वलात्या नाशक्य हि सुरगुरु समबुद्धिमन्ता कल्पान्ति उद्धत जळी सुसरी समेत हि पोहण्या बळ असे कुठल्या भुजात उद्धुक्तमी वश तुझ्या प्रतिप्रीतीनेही गाण्यास गीत बलहीन असे तरीही सिंहावरी मृगी दावून धाडसाला हल्ला करी जगविण्या निज पाडसाला अल्पज्ञ मी बुध जनां परिहास धाम त्वद्भक्ति किन्तु मज दे बळ हे महान किंको किळा मधुर सुस्वर गात आहे हा आम्र मोहरची कारण स्पष्ट आहे पाप नष्ट सगळे तव सस्तवाने जे पूर्वजन्मी जमले सगळ्या जीवांचे अंधार घोर अतिनीलही रात्रीचा तो आदित्य तो उगवता जळी नष्ट होतो जाणूनही स्तुती तुझे करतो सुरूच अल्पज्ञ मी बळ तरी तव दे प्रभाव आकर्षि सज्जन मना जलबिंदु हेतो मोती सुरम्य दिसतो कमळावरीतो गाऊनिया प्रभु तुझी स्तवने ही सारी वनाम देखील तुझे भव दुःख हारी कि सूर्य दूर तरितो अरुण प्रभेने पद्मा प्रफुल्ल करितो सरिजा करेने
आश्चर्यकाय भवभूषण भूतनाथ होतो तुझ्या समगुणे करीतो स्तुतीस स्वामी न जेथ करीतो आपुल्या समान जो आश्रिता स्वविभवे न च स्वामी जाण पाहून सुंदर तुला अनिमेष भावे अन्यत्र तोष न मिळे नयना स्वभावे जो दुग्ध सिंधु शशि उज्ज्वल पेय पीतो इच्छिल खारट पिण्यासहि नीर कातो ते शांतियुक्त परमाणु तुझ्यात नूत होते जगात तितुकेच ललाम भूत हे सत्य शाश्वत प्रभु तुमच्या समान कोणास रूप न दिसे जगती महान त्रिलोकी दे सुख तुझे मुख पद्म खास नाही कुठेही उपमा जगती तयास कैसे म्हणो तुझ शशी परित्या कलंक निस्तेज आणि दिसतो दिवसा शशांक संपूर्ण सुंदर कलानिधी तू कलांचा ते शुभ्र सद्गुण तुझे भरती जगिया दे आश्रयास जगदीश्वर जास बाकी रोखू शकेल कुणी त्या फिरण्या त्रिलोकी देवांगनान हरिती तुमच्या मनास नेतीन अल्प हि विकार पथी तुम्हास कल्पांतीचा पवन जो उखडी न गाही कि मंदराद्री शिखरा हलवील तोही नाधूरवातन तयान च तैलकूप सर्व त्रिलोक उजळी तरी स्वच्छ रूप वायू तुला विझविण्यास नसे समर्थ तू श्रेष्ठ दीपक खराच जगत प्रकाश न अस्त तुमच्या न राहु ग्रासी लोकत्रया उजळिता तरी एकलेची सूर्याहुनी त्रिजगती महिमा अपार रोधू शकेल मग मेघ कसा प्रभाव नित्योदयी मुख तुझे तम मोहनाशी राहून केतुन चवारित ग्रासी त्यासी कांती महान तुझिया मुख नीरजाची देई प्रकाश जगता शशी दिव्य साची
सुखेंदु तुम चातम संपवितो का चंद्र रात्रि दिवसा रवि हवातो कि धान्य पूर्ण पिकते बगरानी जेवा आहे तरी गरज का जलदाची देवा ते पूर्ण ज्ञान विलसे तुमच्याच ठाई नाही तसे हरिहरादि प्रभूंमध्येही जात्याच रत्न झळके आपुल्या स्वभावे काकाच तैशी चमके किरण प्रभावे युक्त मी बघितले प्रभु अन्न देवा संतोष खास हृदये तुझ पाही देवा पाहून लाभ दुसरा मज काय वावा जन्मांतरी न हरि कोणी मनास केव्हा माता जरी प्रसवती शतबालकांही नाही तुझ्या समतरी प्रसवे कुणीही तो तेज पुंज प्रसवे जगी पूर्वधन्य तारेच मात्र दिसतील दिशात अन्य मानिती तुझ मुनी मनुजात श्रेष्ठ आसूर्य निर्मल खरा तमहीन शुद्ध ध्यावोन सत्य तुझ जिंकिती मृत्युलाही कि मोक्षदायी नुरला पथ अन्य काही तू आद्य अव्यय अचिन्त्य असंख्य हि तू ब्रह्माव ईश्वर अनंत अनंग केतु योग्यास श्रेष्ठ हि अनेक त्वमेक तू रे तू ज्ञान मूर्ती शुचि सांगती संत सारे विद्वान देव भजते समदून बुद्ध आहांत शंकर तिन्ही भुवनात शुद्ध ब्रह्मात सेच शिव मार्ग हि सांगणारे आहात विष्णु पुरुषोत्तम व्यक्त हि रे त्रैलोक्य दुःख हरिषी नमितो तुलामी पृथ्वीवरी विमल भूषण तू नमीमी स्वामी तिन्ही जगतीचा नमितो खरेच तू शोषी ह्या भवजला नमितो सवेच आश्चर्य काय गुण ये तव आश्रयागा ती सर्व व्यापिती तुला नच ठेवी जागा दोषास स्वल्प हि अतः दुसयात गेले स्वप्नांत हि म्हणून ना परतून आले
साली अशोक तरुचा बसलात देवा, भव्य स्वरूप प्रभुचे अतिशोभतेवा, ज्याची प्रभातम वितान विनाशकारी, वाटेच भानु उगवे जलदास वेही. सिंहासनी स्फटिकरत्न जडित छान, शोभे तुझी तनु कशी कनका समान, रत्नासवे च किरणे पसरी रविहा, वाटे असे उगवला उदया चलिहा. हे शुभ्र चामर हले प्रभु कुंदवर्ण, शोभे स्वरूप तुमचे कनका समान, मेरु सुवर्ण तटिका शशियेत आहे, निरप्रवाह शुभ स्वच्छ हि वाहत आहे. छत्रत्रयीः शशिकान्ति समान शुभ्र, ऊंचावरून हरते बहुभानुताप, मुक्ता समोह सहजालरत्यात रम्य, त्रिलोक्यनाथ असशी कथिति सुरम्य. गंभीर उच्चर वसांगत से त्रिलोका, सत्संग संधि मिळते शुभ देत वार्ता, सद्धर्मराज जय घोषित वा करुण, ही दुंदुभी यशवदे नभते भरून. मंदार सुंदर नमेरु पारिजात, संतान कादितरु पुष्प हि वर्षतात, येते सुगंधि जल बिंदु सभेत साचे, वाटे तुषार तुमच्या वचनामृताचे. त्रैलोकीचे हरविले द्युतिमंत सारे, भामंडले प्रबलते तव नाथ न्यारे, नाना दिवाकर जणो अतिदीप्तिधारी, जिंकील रात्र शशि शीतल मोहकारी. मोक्ष मुक्ति पथ दाखविण्यास जगात, सद्धर्म स्पष्ट करण्या असशी समर्थ, वाणी तुझी गुणी अशी जणी स्पष्ट होते, भाषेतली परिणती हि सुबोध होते. उत्फुल्ल हे मनवनी रजकांती जास, सर्वत्र तेज पसरे नख दीप्ति खास, जेथे जिनेंद्र आपुले पद ठेवतील, हे देवतेथ कमले नवकल्पतील.
गजली तुमची विभूती तैशी कुठे न दिसते जगी अन्न शक्ती सूर्यप्रभाच जणू ती तमनाशकाची शोभेल काम तशी प्रभा कधी तारकांची गंडस्थळातून झरे मदतो सदाही हा भृंगनाद करितो अतिक्रुद्ध त्याही ऐरावता समजरी गज चालुनिये पाहून त्या न भयत्यांतव आश्रयीजे मारुनिया गज किती मणी रक्तयुक्त उन्मत्त सिंह जमिनीवर सांडी मुक्त किंबाधिला जणू मृगेंद्र चालुनिये जेगेती आश्रय तुझ्या पदी वाचिती ते कल्पांत काळ पवने जणू चेतविला ऐशी उडे ढग ढगे प्रलयाग्नि ज्वाला विश्वास भस्म करण्या जणू सजती वनाम कीर्तन जले पख शांत होई आरक्त नेत्र मदयुक्तव कंठ नील ऊंचावुनी फणफणी पथ आडवील निशंक हो मनुजलांगुन त्यास जाई कन्नाम ते हृदयचे करी जादू पाही आवाज अश्व करीती गज शत्रुचेही मारून युद्धि उसळ्या करी सैन्य तेही त्वकीर्तनास करिता सगळे विरेते जय सूर्यबा उगवता तम नष्ट होते भले करीती जखमा कितिया गजाना रक्त प्रवाह सुभटा परि आडवीना जे जिंकणे कठिन संकट तेरी पूजे जो नम्र पाई तुझिया सहजेची जिंके ज्या सागरी मगरी भीषण जंतु ठेले उत्पातकारी वडवानल पेटलेले लाटांवरी लटकले जलयान तेथे त्या संकटी स्मरण ही तव पारणे ते तो जलोदर भयंकर त्रास कूप किं दुर्दशा ढकलिते मरणा समीप आशानुरे चरण धूलि कपाळी लावी होई बरा मदन रूप सवेच तोही कंठीव पायी
रुतल्या जरी शृंखला त्या ज्या जाड घट्ट शरीरी रुतती उरूत त्वन्नाम मंत्र जपतो तव भक्त जेव्हा तत्काळ बंधन गळे तन मुक्त तेव्हा उन्मत्त हत्ती मृगराजव अग्निसर्प संग्राम सागर जलोदर बंद कूप तो वारी तो सकळही भय संकटाना जो बुद्धिमंत जपतो प्रभुच्यास्तमाना माला सुरेख तव सद्गुणयुक्त पाहि मी गुंफिली रुचिरवर्ण फुलांसवेहि तो मान तुंग निवडील रमा सुखेहि त्या कांती नाम कविला वरते लक्ष्मी